नमस्कार, स्वागत आहे तुमचं पदार्थ रेसिपीज मराठीमध्ये। आज आपण काटोकाट फुगलेली ज्वारीची भाकरी बनवूया। आणि जर तुम्हाला भाकरी जमत नसेल तर त्यासाठी भरपूर टिप्स देखील देणार आहे, ज्यामुळे बिगिनर सुद्धा भाकरी सहजगत्या बनवू शकतील। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी एक परात घेतलेली आहे, तसेच आपल्याला गरजेनुसार पाणी लागेल। आणि इथे एका बाउलमध्ये मी ज्वारीचं पीठ काढून घेतलंय। मी याला चाळून वगैरे नाही घेतलेलं। आता यामधून एका भाकरीपुरतं पीठ काढून घेऊया। एक मुठभर पीठ एका भाकरीसाठी पुरेसं होतं। थोडं थोडं पाणी घालत पीठ मळून घेऊया। भाकरीला जेवढं लागतं तेवढंच पीठ मळून घ्यावं लागतं। पोळीसारखं पीठ याचं मळून ठेवता येत नाही। ज्वारीचं पीठ 8 ते 10 दिवस जुना असेल तर काही हरकत नाही, नॉर्मल पाण्याने सुरता येतं। पण जर भाकरीचं पीठ 15 ते 20 दिवस जुना असेल तर त्यामधला चिकटपणा कमी होतो, म्हणून भाकरी तुटते। त्यामुळे अशा वेळेस भाकरीचं पीठ चुरताना पाणी थोडंसं कोमट करून घ्यावं लागतं। भाकरीचं पीठ थोडं थोडं पाणी घालतच चुरायचं, जास्तीचं पाणी घालायचं नाही। भाकरीचं पीठ हे पोळीच्या पिठा एवढं घट्टसरच चुरायचं। आणि हे पीठ हाताच्या तळव्याच्या साह्याने छान चुरून घेऊया। जेवढं आपण पीठ चांगलं चुरून घेऊ तेवढीच भाकरी छान आणि मऊ होते, आणि तसेच भाकरी तुटत देखील नाही। भाकरीचं पीठ चुरताना थोडीशी मेहनत घ्यावी लागते, त्यामुळेच भाकरी छान होतात। इथे हे माझं पीठ चुरून झालंय। आपण या पिठाचा गोळा करून घेऊ। इथे हा माझा पिठाचा गोळा बनून तयार आहे। याला थोडं थोडं सुकं पीठ लावत हाताच्या साह्याने पारी बनवून घ्यायची। इथे माझी पारी बनवून तयार आहे। आता ज्या साईडने आपण पीठ लावलं होतं ती बाजू खाली ठेवायची। आपण खाली थोडंसं पीठ घालून घेऊ। जर तुम्ही नवीन भाकरी शिकत असाल तर खाली पीठ थोडं जास्तच घालायचं, म्हणजे भाकरी लवकर सरकते, त्यामुळे थापायला सोपी जाते। आता एका हाताने भाकरी गोल करत करत दुसऱ्या हाताने भाकरीच्या कडा थापून घ्यायच्या। भाकरी ही नेहमी हलक्या हाताने थापायची। भाकरीमध्ये भागे थापायची आवश्यकता नाही। जसं जसं आपण कॉर्नरने भाकरी थापत जाऊ तसं तसं भाकरी पूर्ण साईडने गोल होऊ लागते आणि सर्व साईडने इक्वल थापली जाते। आता जेवढी पातळ भाकरी आपल्याला हवी आहे तेवढी थापून घेऊया। जर भाकरी थापताना हाताला चिटकत असेल तर थोडं थोडं हाताला पीठ लावत भाकरी थापून घ्यायची। इथे ही माझी भाकरी थापून तयार आहे। आता भाकरी एका साईडने अलगद हातावर उचलून घेऊ आणि तव्यावर टाकून घेऊ। भाकरी टाकताना तवा चांगला गरम असायला हवा, आणि भाकरी तव्यावर टाकताना पीठ लावलेली बाजू ही वरी असावी। आणि आता भाकरीच्या वरच्या साईडने पाणी लावून घेऊ। पाणी लावताना मी गॅसची फ्लेम मंद आचेवरच ठेवली आहे, जेणेकरून भाकरी हाताला पोळणार नाही आणि आपल्याला सर्व साईडने पाणी छान लावता येईल। पाणी लावणं झाल्यावर गॅसची फ्लेम मोठी करू आणि ही भाकरी थोडीशी ड्राय झाली की उलटण्याच्या साह्याने कडा लूज करून घेऊ आणि अलगद हाताने भाकरी पलटून घेऊ। आता भाकरी सर्व साईडने छान भाजून घेऊया। पोळीपेक्षा भाकरी भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो। जर भाकरी तुम्हाला अगदी मऊ हवी असेल तर मोठ्या आचेवरच भाजून घ्यायची, आणि जर भाकरी तुम्हाला थोडीशी खरपूस हवी असेल तर भाकरी थोडीशी भाजत आली की गॅस मिडियम करायचा आणि सर्व साईडने भाकरी खरपूस भाजून घ्यायची। एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली ही भाकरी खरपूस भाजून तयार होते। तुम्ही भाकरी डायरेक्ट तव्यावरही भाजू शकता, पण मी तवा काढून घेते आणि भाकरी ही डायरेक्ट गॅसवरच भाजते, त्यामुळे भाकरी छान फुगते आणि खरपूस होते। आता गॅस मोठा करून भाकरी गॅसवर टाकून घेऊ आणि चिमट्याने हलवत सर्व साईडने भाकरी भाजून घेऊ। तुम्ही बघू शकता आपली ही भाकरी कशी काटोकाट फुगते।
इथेही आपली भाकरी सर्व साईडने छान खरपूस भाजून झाली आहे आणि आपली भाकरी बनून तयार आहे. सर्व साईडने छान फुगते, तसेच खरपूस होते आणि चवीलाही छान लागते. आता तुम्हाला एक भाकरी मी खोलून दाखवते. सर्वच कोपऱ्यापर्यंत किती छान फुलते तुम्ही बघू शकता. आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर पदार्थ रेसिपीज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.